अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शिंदे सरकारनं जल जंगल जमीन अदानीला दिली असल्याचा गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी सरकारवरती केला आहे. की आमचं सरकार आल्यानंतर हे जे काही अतिरिक्त अदानी समूहाला दिलेलं आहे ते आम्ही रद्द करणार म्हणजे करणारच. आणि मुंबईची हक्काची जमीन, मुंबईच्या हक्काचा जो काही रेव्हेन्यू आहे तो दुसऱ्या कुठच्याही समूहाला देता कामा नाही आणि देणार नाही. हे सगळं रद्द करायला लागणार. ठीक आहे, तुम्हाला धारावीत जेवढं काही मिळालं आहे त्याच्यात कोणालाही अपात्र न करता तिथे तुम्ही बनवू शकत असाल तर आनंद आहे, तेवढं करा. टेंडरच्या बाहेर जर जात असाल, टेंडरमध्ये तुम्हाला जमत नसेल तर टेंडर रद्द झालं पाहिजे. आणि आमची तर मागणी आहे की एवढं सगळं करायच्या ऐवजी मग पीटीसी जो अदानी समूहाने बँड्रा एक्लेमेशन इथे MSRDCचा प्लॉट घेतला तिथे बांधा ना ट्रान्झिट कॅम्प. 28 एकरचा भूखंड आहे तो, बांधा तिथे ट्रान्झिट कॅम्प. पण कुठेतरी मुलुंडमध्ये स्थानिक आमदारांनी प्रॉमिस केलं होतं लोकसभेच्या वेळी की आम्ही तो रद्द करून घेऊ. लोकसभा होऊन 4 महिने झालेत, रद्द झालाय? नाही झालाय. कुर्ल्यामध्ये मदर डेअरीचा प्लॉट होता, तिकडच्या स्थानिक गद्दारांनी प्रॉमिस केलं होतं जनतेला की आम्ही रद्द करून देऊ, रद्द झालाय? नाही झालाय. उलट अजून भूखंड दिले गेले. देवनार असेल, मड आयलंड असेल, सगळीकडे असेल. मग ही लूट नक्की कोणासाठी चालली आहे, कशासाठी चालली आहे? आणि महाराष्ट्र जर असा अदानी समूहाच्या घशात घालायला लागलो तर आपल्याला कोणाला इथे राहायला जागा राहणार नाही. जे कोणी स्वतःला मुंबईकर समजतात, जे कोणी स्वाभिमानी मुंबईकर असतील, जे कोणी महाराष्ट्रात या देशाचे नागरिक म्हणून राहतात आणि या देशाचे टॅक्स भरतात, किंवा त्यांना वाटतं की या देशाची प्रगती झाली पाहिजे, त्यांनी देखील हा विचार केला पाहिजे की आज जसं महाराष्ट्राला लुटलं जात आहे ह्याच्यात देशाची प्रगती आहे की अदानी समूहाची प्रगती. हे विचार करून मला वाटतं पुढची पावलं आपण टाकली पाहिजे. काही उत्तर आलेलं नाहीये आणि कदाचित ह्याच गोष्टीसाठी गेल्या 2 वर्षात निवडणुका घेतल्या नव्हत्या. जर आज प्रशासक नसते आणि तिथे स्थानिक स्वराज्य संस्था असती, मुंबई महानगरपालिका असती, तर सगळ्या पक्षाचे नगरसेवक असते, सगळ्या पक्षाचे इम्प्रूव्हमेंट कमिटी असती, स्टँडिंग कमिटी असती, जनरल बॉडी असते आणि त्याच्यातून हे सगळं पास केलं असतं का कोणी? तर म्हणूनच तर प्रशासक आणलेत. ती पत्र पण आहेत माझ्याकडे सगळी. If all the contracts given to Eknath Shinde's favorite contractors are cancelled, then a welfare state is 100% possible. I would classify it as a welfare state more than a freebie. What is a freebie? Everything of Mumbai that is being given free of cost to Adani is a freebie. तुम्ही आता ज्यांचा उल्लेख केला की आपण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या सगळ्या जागा, या व्यतिरिक्त उद्धवजी त्या दिवशी भाषणामध्ये म्हणाले की ज्या ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या त्या आम्ही रद्द करू. याच मुद्द्यावर आता युतीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की हे लोक लाडकी बहीण योजना सुद्धा बंद करतील जर यांचं सरकार आलं. आमचं नाव भाजप नाहीये. आम्ही सांगितलेलं आहे की लाडकी बहीण आम्ही वाढीव देऊ आणि सुरक्षित बहीण देखील आणू. ह्याच भाजपनी स्वतःचे जे काही बलात्कारी लोक आहेत, अनेक लोक ज्यांनी महिलांवर अत्याचार केले, मग ते आपटे ते शाळेचे संस्थाचालक असतील किंवा अनेक लोक असतील, त्यांना वाचवण्यासाठी शक्ती कायदा आमच्या महाराष्ट्रात येऊ दिला नाही. पाठवलाय राष्ट्रपती महोदयांकडे, 4 वर्षापासून प्रलंबित आहे. आणि हे सगळं जे भाजपला 1,500 रुपये असेल किंवा 50 रुपयाचं टोल असेल ते आता गेल्या 2-4 महिन्यांमध्ये आठवलं नाही, तर गेल्या 1 महिन्यात आठवलेलं आहे. तुम्ही जे आता म्हणता याच्यावरच एक मुद्दा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा उपस्थित केला की एकीकडे तुम्ही म्हणताय की ही योजना फिजिबल नाही आहे किंवा कोण म्हणतंय? महाराष्ट्राची जी तिजोरी आहे ती रिकामी करून टाकलेली आहे. मग दुसरीकडे तुम्ही तुमच्या जे जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये वाढीव पैसे देणार ते कुठून आणणार? मला वाटतं फडणवीस साहेबांनी आधी देखील अशा खूप फसव्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. नाशिक दत्तक घेणार होते, अनेक गोष्टी अशा त्यांनी सांगितल्या होत्या. वेदांता फॉक्सकॉनपेक्षा मोठं काहीतरी येणार होतं. मला वाटतं त्यांनी स्वतः जी काही गृह खात्यात गडबड करून ठेवली आहे त्याच्यावर फोकस करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सबका मालिक अदानी आहे, ही त्यांची जी भूमिका आहे ती जरी रद्द केली ती महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेला खूप काही मिळेल. मी त्यांच्याबरोबर तुतुमामे करायला इंटरेस्टेड नाही. असतील तर त्यांनी समोरासमोर यावं आणि तेही मुख्यमंत्र्यांनी यावं. पण महत्वाची गोष्ट एकच आहे की आज जे काही मी बोलत आहे हे खरं आहे की नाही, हे सरकारी GR मध्ये आहे की नाही, आणि हे त्यांनी खोडून का नाही काढलं जर मी खोटं बोलत असेल तर. जो प्रीमियमचा विषय काढला होता, एका तरी मंत्र्यांनी किंवा नगरविकास मंत्र्यांमध्ये हिंमतही येऊन समोर बोलायला की आम्ही खोटं बोलतोय. खोडून काढावं मी जे काही बोलतो ते. ज्या सरकारबद्दल ते बोलतात निर्लज्जपणे, त्याच्यात ते 2.5 वर्ष मंत्री होते, नगरविकास खातं होतं. तेवढं दिलं जाईल आणि त्यानंतर आचारसंहिता लागू होईल. आता आचारसंहिता लागू झाली, तुम्हाला वाटतं अदानी समूहाला सर्व काही आता
हे तर दिलेलंच आहे सगळं काही. 7 लाख स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन, 1 लाख कोटी ह्याच्यातून कमवतील, धारावीतून वेगळं. आमची तर मागणी आहे की PTC ह्या बँड्रा रेक्लेमेशनच्या प्लॉटवर व्हावी. आणि दुसरी मागणी हीच आहे की मुंबईत आपण पाहतो सरकारी कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, जे रिटायर्ड आहेत, ज्यांना घरं पाहिजेत, त्यांना स्थानिक तिकडे आहेत तिथे मिळावे. तिथे नसेल तर धारावीत त्यांनी बांधून द्यावी. आमची तर ही पण मागणी राहिली की इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर धारावीत यावं. कारण 300 एकर हा जो हटमेंट्स आणि मायक्रो इंडस्ट्रीजची जागा आहे ती तिकडेच होऊ शकते. आणि अधिकचा जो त्यांनी हे घेतलेला आहे, एरिया घेतलेला आहे, त्याच्यात बनवू शकतं सगळं काही. सर्व काही देऊन झाले असं वाटतंय का? सगळं काही देऊन झालेलं आहे. जेव्हा आचारसंहिता उठेल तेव्हा आमचं सरकार बनलेलं असेल आणि आम्ही सगळं काही रद्द करू. एक मिनिट, एक करतो. धारावी पुनर्विकास संदर्भात वारंवार तुम्ही पत्रकार परिषद घेऊन पुरावे सादर केलेले आहेत. इतकं येतं, पण तुम्ही वारंवार हे सांगितलं जातं तर कोर्टात का जात नाही किंवा कोर्टात का दाखवा? कारण आता जाऊ दे, त्या विषयावर मला जास्ती बोलायचं नाही. आता आम्ही पण 2 वर्ष कोर्टात आहोत. काल आचारसंहिता लागलेली आहे. आदित्यजी, ज्यांचे स्वतःचे गृहमंत्री एका उद्योगपतीच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवण्याच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आम्हाला सांगू नये. मला वाटतं मी जसं सांगितलं ना, त्यांच्या तुतुमैमेला मी आज इथे बसलोच नाहीये. त्यांचं डिपोर्ट कार्ड हे रेडी आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की आज जे मी काही बोलत आहे अदानी समूहाबद्दल ते फार महत्त्वाचं. आणि तुम्हाला हे परत एकदा सांगतो मी, येत्या 20 दिवसामध्ये जेव्हा निवडणुका आहेत तेव्हा प्रत्येक गोष्टींवर हे वाद करण्याचा प्रयत्न करणार. जातीमध्ये असेल, धर्मामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये पण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. कारण भाजपची पॉलिसी आहे डिवाइड अँड रूल. आणि एकदा ते झालं की सगळं जे काही जल, जंगल, जमीन, समुद्र पण हे अदानीच्या घशात घालतील. रिपोर्ट कार्ड पेश किया है महायुति ने और अपने काम गिनाए हैं और उसी आधार पर जनता से वोट मांगे हैं. क्या उनका रिपोर्ट कार्ड नहीं, उनका अभी डिपोर्ट कार्ड, डिपोर्टेशन का कार्ड तैयार हो गया है. क्योंकि आपको पता है 2-3 चीज़ें इसमें है. एक तो जनता उनको डिपोर्ट करेगी क्योंकि पिछले 2 साल में जब से उन्होंने सरकार बनाई है, एक तो इलीगल सरकार बनाई है. महाराष्ट्र में उन्होंने सारे जो इंडस्ट्रीज थे, जॉब अपॉर्चुनिटीज थे, उन्होंने डिपोर्ट कर दिए गुजरात को. तो जनता ने अभी एकनाथ शिंदे और भाजपा का डिपोर्ट कार्ड तैयार किया है. चुनाव में दिखाई देगा उनका डिपोर्टेशन. फडणवीस साहब ने बोला कि हमने तो शंखनाद कहा और आप लोग ऐलान कह रहे हैं. तो हिंदी उर्दू मुझे लगता है कि यही बातों में फंसे हुए हैं और उनकी जो बातें हैं भाजपा में भी सुनाई देती है क्या, कोई सुनता है क्या, वो उस पर थोड़ा गौर करे या विचार करे. क्योंकि अभी गौर बोलूंगा तो वापस उनको दर्द हो जाएगा. तो मंथन करे, चिंतन करे. दशहरा रैली के दिन भी उद्धव जी ने कहा था कि अगर सरकार बनेगी तो सारे जो भी नए टेंडर दिए गए हैं उसे रद्द किया जाएगा. आप भी लगातार ये मुद्दे को उठा रहे हैं. महाविकास आघाड़ी के लिए ये जो मुद्दा है ये कितना महत्वपूर्ण रहने वाला, अगर आप हिंदी में भी वो आंकड़े बता सकें. ये जो अदानी को मुंबई की जगह दी गई है, क्या इसके ऊपर आप लोग चुनाव में ये आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.